संभाजीनगरमधील दरोड्याचा तपास करण्यासाठी संभाजीनगरचे पोलीस नांदेडमध्ये दाखल झालेत। उद्योजक लड्डा याच्या घरावर दरोडा पडला होता। मयत आरोपी अमोल खोतकर याने नांदेडमध्ये सोनं विकल्याचं तपासात उघड झालं। याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी एका आरोपीला सोबत घेत नांदेड शहरातील इतवारा भागातील सराफ दुकानाची झाडझडती घेतली। नांदेडमधील किनवटमध्ये लाच स्वीकारताना 2 महिला तलाठ्यांना रंगेहात पकडण्यात आले। जमिनीचा फेरफार करण्यासाठी या 2 महिला कर्मचाऱ्यांनी लाच मागितली होती। यावेळी एसीबीच्या पथकानं या 2 महिला कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडलं, तर या प्रकरणी दोघींवर गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करण्यात आली आहे। नांदेडमध्ये जीएसटी विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं। नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेत डीलरनं जीएसटीची बनावट बिलं दाखल करून 4 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीनं केला। तसंच या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे।